बर्ड्स ले लो बर्ड्स बर्ड्स है भाई बर्ड्स बर्ड्स घे का पोट्या क्या रेट दिया? ये एवढे का भेटता है हमारे पास तेरे को केवढे का होना तो मेरे को सांगणे का तू सांग रही नाही 200 का 200 हे भाजीपाला घेऊन बसे का मग इकडं हा फायनल एका पोट्या आणलं ना तुझ्यासाठी खतरनाक मध्ये कडक कडक मध्ये नरम नरम मध्ये गरम गरम मध्ये थंड अबे, आता का थेस थेस सांगता का त्याला गरम कडक नरम थंड अबे स्टॉकच चालेल बर्ड्स म्हणलं बर्ड्स आता याच्यावरच बसतो मी कलर पाय क्वालिटी पाय डिझाईन पाय माल पाय माल मले पाय मले माल म्हणल्या बरोबर लेखायचं कसे पाय ते तुझी चाल तुरु तुरु का मोडू तो ढोंगण घोर घोर तसं नाही पाहायचं असं पेरवायला पाय आपल्याला गुड भाव म्हणते ना मले समजलं तुले डिझाईन नंबर 1 नंबर 2 क्वालिटी डिझाईन लुक पाय लुक हा ब्रँड तर विचारूच नको आता नंबर 3 पाय डिझाईन पाय हा एक नंबर 4 मॉडेल पाय क्वालिटी पाय स्टॉक खाली कसा पल्लाय पाहिली ना क्वालिटी कशी आहे बे पोट्या जबरदस्त हा जबरदस्त मस्त आहे आणि स्वस्त आहे याचा रेट आहे भाऊ 450 रुपये हा तर ये गपकन ने खपकन 450 रुपयात क्वालिटी भेटते कंपनी भेटते मॉडेल बी भेटते माल बी भेटते आणि गुड्ड भाव बी फ्री मध्ये भेटते पाहिजे का कोणाले पाहिजे असेल तर घेऊन जा मले समजलं वाटते याले चाल भाऊ एवढ्यात एवढंच भेटते याचं कुठं गुड्ड भाव म्हणा तिथं बाय बाय